बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. नमस्कार. आत्ताच्या क्षणाला सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांतील सगळ्यात मोठी बातमी आपल्या समोर आलेली आहे. ब्रेकिंग न्यूज आहे. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदच्या 50 जागांसाठी झेडपीसाठी निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि 100 पंचायत समितीच्या जागांसाठी निवडणुका होत आहेत. आणि या निवडणुका होत असताना 5 फेब्रुवारीला प्रत्यक्ष या निवडणुकांचं मतदान होणार आहेत. मात्र त्यापूर्वीच भाजपने सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या या निवडणुकांमध्ये मोठा करिश्मा केल्याचं या ठिकाणी आपल्या समोर येत आहे. नितेश राणेंच्या नेतृत्वाखाली ज्या संपूर्ण या निवडणुका जिल्हा परिषदच्या ज्या निवडणुका आहेत ते खासदार नारायण राणे यांच्या नेतृत्वाखाली होत असताना नितेश राणेंच्या मार्गदर्शनाखाली भाजपने करिश्मा घडवून आणलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदच्या भाजपच्या निवडणुकीत तब्बल 2 जागा ज्या आहेत त्या बिनविरोध या ठिकाणी निवडून आलेल्या आहेत. याच्यामध्ये बांद्यातून जे प्रमोद कामत आहेत ते या ठिकाणी बिनविरोध निवडून आलेले आहेत. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली विधानसभा मतदारसंघातून सुद्धा खारेपाटण मधून इसवालकर ह्या मॅडम सुद्धा बिनविरोध विजयी झालेल्या आहेत. या 2 जागाच्या आहेत जागा ज्या आहेत त्या भाजपने बिनविरोध या ठिकाणी निवडून आणलेल्या आहेत. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्हा परिषदची निवडणूक कशा पद्धतीने होणार आहे, या ठिकाणी भाजप कशा पद्धतीने मुसंडी मारण्याच्या तयारीत आहेत. आणि ज्या दिवशी नारायण राणे यांनी या सगळ्या निवडणुकीची सूत्र हातात घेतली त्या दिवशी चित्र स्पष्ट झालेलं होतं. नितेश राणेंनी सुद्धा जो करिश्मा सुरुवातीपासून या निवडणुकीत घडून आणलेला होता त्याचा आज कुठेतरी खऱ्या अर्थाने शुभारंभ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. कारण निवडणुका व्हायच्या आहेत. 5 फेब्रुवारीला प्रत्यक्ष मतदान होणार आहेत. आणि आता ज्या पद्धतीने या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका बऱ्याच कालावधीनंतर जवळपास 8 वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर या निवडणुका होऊ घातल्यात आणि मोठ्या प्रमाणात महायुती झाल्यानंतर अपक्षांनी सुद्धा या निवडणुकीच्या रणसंग्रामात उडी घेतलेली होती. अशा पद्धतीमध्ये महायुती कशा पद्धतीने या सगळ्या अपक्षांचं बंड थोपवणार, थंड या बंड ज्यांनी पुकारले होते त्यांना थंड कशा पद्धतीने करणार, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधत असताना आज या ठिकाणी जे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भाजपने करिश्मा घडून आणलेला आहे. बांद्यातून जे प्रमोद कामत माजी जिल्हा परिषदचे शिक्षण व आरोग्य सभापती ज्यांनी पद भूषवलेलं होतं ते पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात भाजपकडनं उतरलेले होते. आणि आज त्या ठिकाणी त्यांच्या समोरच्या प्रतिस्पर्धी उमेदवारांनी या ठिकाणी निवडणुकीतून माघार घेतल्याने ते बिनविरोध झालेले आहेत. तर कणकवलीमध्ये सुद्धा खारेपाटण या मतदारसंघातून इसवालकर ज्या उमेदवार होत्या त्यांच्या समोर उबाटाच्या ज्या उमेदवार होत्या त्यांनी सुद्धा आपला उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानंतर त्यांची सुद्धा जी तिथली निवडणूक आहे ती शीड आहे ती बिनविरोध झालेली आहे. त्यामुळे भाजपने प्रत्यक्ष मतदानापूर्वीच या ठिकाणी 50 पैकी 2 उमेदवार जे आहेत ते बिनविरोध निवडून आणलेले आहेत. आणि या ठिकाणी दमदार सुरुवात केलेली आहे. यापूर्वी सुद्धा कणकवली विधानसभा मतदारसंघात नितेश राणेंच्या पंचायत समितीत सुद्धा 3 जागा बिनविरोध झालेल्या आहेत. त्यामुळे या सगळीच जो त्यांचा विजयाचा मेरू आहे तो या ठिकाणी उधळलेला पाहायला मिळतो. खरं तर मोठ्या प्रमाणात बंडखोरी झाल्यानंतर, महायुती झाल्यानंतर अनेक जे त्या ठिकाणी उमेदवार रिंगणात उतरले होते त्यामुळे नेत्यांची डोकेदुखी वाढेल. भाजपला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आणि शिंदे शिवसेनेला महायुतीच्या दोन्ही घटकांना त्यांच्या उमेदवारांना थांबवण्यासाठी अशा प्रकारचं मोठं या ठिकाणी प्लॅनिंग करावं लागणार. अशा सगळ्या गोष्टी बोलल्या जात असताना जी नारायण राणे यांची मुत्सद्दीपणा आहे, नितेश राणे यांचा ज्या पद्धतीने या सगळ्या निवडणुकीत विधानसभेच्या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात यश मिळवल्यानंतर जी मोर्चे बांधणी केली होती त्याचं या ठिकाणी चाणाक्षगिरी या ठिकाणी दिसून येते. उबाटा महाविकास आघाडी खरं तर या निवडणुकीला ज्या पद्धतीने सामोरे जायला पाहिजे होती ताकदीने ती कुठेतरी मागे पडल्याची दिसते. आणि त्याचाच फायदा नेमका भाजपाने उठवलेला आणि भाजपने निवडणुकीपूर्वीच 2 उमेदवार जे आहेत ते बिनविरोध जिल्हा परिषदचे निवडून आणलेले आहेत. पंचायत समितीमध्ये सुद्धा हा जो त्यांचा विजयाचा मेरू आहे तो या ठिकाणी दौडताना दिसतोय. अजूनही 3 दिवस बाकी
27 जानेवारी पर्यंत जो निवडणुकीतील उमेदवारी दाखल केलेली आहे त्या उमेदवारांना आपला निवडणुकीतून माघार घेण्याचा दिवस जो आहे तो 27 जानेवारी आहे. त्यामुळे अजून 3 दिवस शिल्लक आहेत. या 3 दिवसात भाजप काय काय करिश्मा करतो, नारायण राणे यांचं कशा पद्धतीने निवडणुकीतील जे दूरदृष्टी आणि सुरुवातीपासून जो मुत्सद्दीपणा इतका अनुभव आहे, या सगळ्या पद्धतीने कशा पद्धतीने ते ज्यांनी भाजपमधूनच काही लोकांनी महायुतीच्या काही लोकांनी अपक्ष उमेदवारी दाखल केले आहेत त्यांना थांबवून विरोधी जे महाविकास आघाडीतील उमेदवार आहेत त्यांची मनधरणी करून त्यांना कशा पद्धतीने राजकारणातील मुत्सद्देगिरी करून या ठिकाणी थांबवलं जाते आणि अधिक जागा ज्या आहेत त्या बिनविरोध निवडून आणल्या जातात. हे सगळं पाहणं महत्वाचं ठरणार आहे. अजून 3 दिवस शिल्लक आहेत. आज या ठिकाणी भाजपाने 2 उमेदवार या ठिकाणी बिनविरोध निवडून आणून आपला इरादा आहे तो स्पष्ट केलेला आहे. काही झालं तरी महायुती फार मोठ्या फरकाने या ठिकाणी विरोधकांचा सुपडा साफ करत सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेवर भाजपचा जे कमळ आहे ते फुलविण्याच्या तयारीत असल्याचं या ठिकाणी स्पष्ट केलंय. मात्र निवडणूक अजूनही बाकी आहे. फक्त 2 उमेदवार 50 पैकी या ठिकाणी भाजपने बिनविरोध निवडून आणलेले आहेत. अजून 48 उमेदवार जे आहेत ते त्यांच्यासाठी निवडणुका होणार आहेत.